अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथे रस्त्याच्या मध्यभागी भगदाड पडलं असून अपघात होण्याची शक्यता आहे। याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे। रस्त्याच्या मध्यभागी हे भगदाड पडलं आहे। येथील रहिवासी बंटी माटेकर व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी याबाबत नगरपालिकेचे लक्ष वेधलं आहे। रस्त्याच्या मध्यभागी पडलेलं भगदाड तत्काळ बुजवून नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी विनंती त्यांनी नगरपालिकेच्या बांधकाम विभागाला केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।